नमस्कार, शालिनीज किचनमध्ये स्वागत आहे। मी आज दाखवणार आहे चिकन मोमोज। हे मी 300 ग्राम चिकन घेतलं आहे, मिक्सरला लावून घेतलं आहे, बारीक करून घेतलं आहे। आणखी कोथिंबीर आहे थोडीशी, एक कांदा घेतला आहे चिरून, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, थोडंसं बटर घेतलं आहे, सोया सॉस घेतला आहे अर्धा चमचा, काळी मिरी पावडर आहे अर्धा चमचा चिली फ्लेक्स आहेत, इथे मैदा आहे आणि मीठ आहे। आता आधी मी मैदा मळून घेते पीठ। थोडंसं मीठ टाकून घेतलंय। आता याच्यात पाणी टाकून चांगलं डो मळून घ्यायचंय। पाणी थोडंच टाकायचं आधी। थोडंसं हाताला तेल लावलंय मी, आता अजून नीट मळून घ्यायचंय। हे आपलं पीठ मळून झालंय। आता याला मी 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवते, झाकण ठेवते त्यावरती आणि आता चिकन मिक्स करून घेते। आधी चिकन टाकून घेते मी। आता याच्यात बटर टाकते, मिरी पावडर आणि चिली फ्लेक्स, कांदा, आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर, सोया सॉस, चवीपुरतं मीठ टाकते आणि मिक्स करून घेते। चांगलं मिक्स करून घेते। हे आपलं चिकन मिक्स करून झालंय। आता आपण मोमोज बनवूया त्याचे। आता याचे छोटे छोटे गोळे कट करून घेते। याची अशी मस्त पारी बनवून घ्यायची, एकदम पातळ। आता ही आपली पारी तयार आहे। ह्याच्यात मिक्सचर भरूया आपण। असं याला बंद करायचंय। असं चांगलं दाबून घ्यायचंय आणि असं मोमोज तयार झाले आपला। आता मी बाकीचे सगळे करून घेते। हे मोमोज झालेत, आता मी यांना स्टीम करून घेते। मी इथे एक टोप घेतलाय, त्याच्यात पाणी ठेवलंय, खाली एक चाळणी घेतली आहे, त्याच्यात थोडंसं तेल लावून घेतलंय आणि आता याच्यावरती मोमोज ठेवते आणि यांना एक 10 मिनिटं स्टीम करून घेते। दहा मिनिटं झाली आहेत, आपले मोमोज तयार आहेत। आता मी यांना एका प्लेटमध्ये काढून घेते। हे आपले मोमोज झाले तयार। ही मी शेजवान चटणी आणि मेयोनीज मिक्स करून घेतलंय, याच्याबरोबर खाऊ शकता तुम्ही, छान लागतात। रेसिपी नक्की ट्राय करा। आवडली असेल तर कमेंट करा। रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा।
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.